4 दिवस भव्य आणि दिव्य असा कार्यक्रमाचं आयोजन माननीय आमदार यांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे। या कार्यक्रमाचं, या शिगमोत्सवाचं खास वैशिष्ट्य म्हणजे आपणा सर्वांना माहीत असेल, जो राज्य पातळीवरती शिगमोत्सव चालू आहे त्या शिगमोत्सवामध्ये जास्तीत जास्त जे बक्षीस जे आहे ते 60,000च्या आसपास आणि काही अपवाद वगळता तो 75पर्यंत गेलेला आहे। नाहीतर या शिगमोत्सवामध्ये जो आमदारांच्या अथक परिश्रमातून शिगमोत्सव संपन्न होणार आहे त्या शिगमोत्सवामध्ये तब्बल 1 लाख रुपयाचं पारितोषिक या शिगमोत्सवामध्ये देण्यात येणार आहे। खरोखरच आमदार महोदयांनी जी काय आपल्या कल्पवृत्तीतून एक प्रकारची आपली परंपरा पुढे नेण्याचा जो वारसा या भव्य दिव्य अशा शिगमोत्सवाच्या आयोजनातून केलेला आहे। चित्ररथासाठी प्रथम पारितोषिक रुपये 1 लाख आहे, द्वितीय 80,000, तृतीय 50,000, त्याच्यानंतर 30 आणि 20 आणि त्यानंतर जो रोमटा मेळ आहे त्या रोमटा मेळमध्ये 80,000चं प्रथम पारितोषिक आहे, 60,000 द्वितीय, 40,000 तृतीय आणि त्याच्याखाली 30 आणि 20,000 अशा प्रकारची भव्य अशी खास बक्षिसांचं आकर्षण या शिगमोत्सवामध्ये देण्यात येणार आहे। आणि इतर जे स्पर्धा होणार आहेत त्यामध्ये लोकनृत्य, वेशभूषा खुली आणि वेशभूषा 5 ते 10 वर्षाचा वयोगट, यामध्ये सुद्धा वेशभूषा लोकनृत्यामध्ये 30,000चं प्रथम पारितोषिक आहे, द्वितीय 25, तृतीय 20 आणि त्याच्यानंतर 15 आणि 10,000। वेशभूषेसाठी 20,000 रुपये प्रथम पारितोषिक खुल्या गटासाठी आणि वयोगट 5 ते 10 वयोगटासाठी वेशभूषेसाठी 10,000 रुपयाचं प्रथम पारितोषिक। तर मांद्रे शिगमोत्सव जो आम्ही 18, 19, 20, 21 हे 4 दीस करतात। खरें म्हटल्यार आख्ख्या गोंयांत 2 दीस साजरे करतात, प्रत्येक तालुका जे ट्युरिजम डिपार्टमेंट दिता ते तालुका वायज, पूण आमी अशें ठरयलां की 4 दीस दवरपाचे आनी 4 दीस जे इव्हेंट्स दवरले ते आमचे अध्यक्ष मागीर तुमकां वाचून सांगतले। ह्यो जो शिगमोत्सव आसतलो तो कंप्लिटली वेगळ्या भाशेन आसतलो आनी युनीक तरेन आसतलो। फ्लोट्सूय आसतले ते डिफरंट, पार्टिसिपंटूय सेपरेट काही भागांतल्यान येतले। सगळ्यात पयलीं आमचे सगळे मांद्रे मतदारसंघात न्हू आख्ख्या गोंयच्या लोकांक म्हाका रिक्वेस्ट करता की आमच्या ह्या शिगमोत्सवात तुम्ही येऊन पार्टिसिपेट जावचे। हे फावट खरेंच बऱ्यापैकी आमी शिगमोत्सव प्लॅन केल्लो आसा। मांद्रे उदरगत संस्था हेच्या अंतर्गत आयज मांद्रे शिगमोत्सव हांगासर जावपाचो आसा। 18 ते 21 मार्च ही तारीख आसा। 18 मार्चाक वेळ सकाळी सायंकाळी 7 वाजता, स्थळ ग्रामपंचायत पटांगण मांद्रे, श्री सिद्धिनंदन थिएटर प्रस्तुत नाट्य प्रयोग, इथे ओशाळा मृत्यू। खास आकर्षण म्हणून छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत माननीय कला व संस्कृती मंत्री गोवा राज्याचे श्री गोविंद गावडे यांचं मुख्य हे असणार आहे, ते इकडे आपलं एक प्रयोग सादर करणार आहेत। तसेच 19 मार्चला वेळ सायंकाळी 7 वाजता, स्थळ ग्रामपंचायत पटांगण मांद्रे, अंतनार्थ क्रिएशन निर्मित क्षितिज स्वरांचे मराठी भावसंगीताचा सुमधुर नजराणा तुमच्या समोर सादर करणार आहोत। गायक कलाकार आहेत सूर नवा ध्यास नवा विजेता सन्मिता धापटे शिंदे मुंबई, सारेगमा फेम चैतन्य कुलकर्णी पुणे। तसेच 20 मार्च 2023 वेळ सायंकाळी 7 वाजता, स्थळ ग्रामपंचायत पटांगण मांद्रे, प्रख्यात गायक स्वप्नील बांदोडकर लाईव्ह इथे आपल्यासमोर सादर करणार आहे। सहगायक असणार आहे संपदा माने मुंबई, समृद्ध चोडणकर गोवा। तसेच शिगमोत्सव यासाठी ही कमिटी यांनी हे काढलेले आहे। त्या शिगमोत्सवाचं दिनांक 11 मार्च रोजी वेळ सायंकाळी 21 मार्च रोजी वेळ सायंकाळी 5 वाजता, स्थळ श्री भगवती सप्तेश्वर मंदिर मांद्रे, तिथून ही भव्य असं शिगमोत्सव सुरू होणार आहे। तेव्हा या मिरवणुकीसाठी भव्य चित्ररथ, रोमटा मेळ, लोकनृत्य मिरवणूक व वेशभूषा स्पर्धा असं हे सर्व आकर्षित तुम्हाला पाहायला भेटणार आहे। तसेच आता हे आम्ही जे पुरुष लोक बसलेलो आहोत ती आमची पुरुष लोकांची कमिटी आहे। तसेच आता आम्ही महिलांची पण कमिटी आमची जाहीर होणार आहे। उद्या परवा उद्याच्या दिवसात सर्व काही ते होणार आहे। 50 महिलांची कमिटी जाहीर होणार आहे।